मी एक नाही दिसत, तुम्ही दोघच जण दिसत्या. रस्त्याने चालताना व्यवस्थित चालावे. रस्त्याच्या चारही बाजूला आपले लक्ष जाईल असे जावे. आता तुम्ही दिसत्या. झाडाला रोज पाणी घालावे. मीच नाही दिसत एकटा. जेवण करताना आपले हात पाय स्वच्छ साबणाने धुवावे. स्वच्छ साबणाने धुवावे. का सांगते अजून का सांगते रे. आपण डॉक्टरकडे गेल्यावर आपली तब्येत व्यवस्थित सांगून डॉक्टरने सांगितलेलं औषध व्यवस्थित घ्याव्या. मग मम्मी दिसते का रे. मादक पदार्थाचे सेवन करू नये. सांगतील मास्तर. जेवण करत असताना मसालेयुक्त पदार्थ खाणे टाळावे. जेवणी राहू दे मी उचलतो. मग महेंद्र मामाचं मग मीच लावतो फोन. आपण जेवण होते उचला ना. मग लावतो मीच लावतो जेवण झाल्यावर. डायल केलेला नंबर तो व्यक्ती कॉल करीत नाही. आपण जेवण करत असताना जेवता का चुपचाप. थांब नवा बोमल. आवाज दे. सकाळी उठल्यावर आपले स्वतःचे अंथरूण आणि स्वतःचे पांघरूण व्यवस्थित नीट ठेवावे. जास्त मुलामध्ये खेळू नये. आपले वरचेही दात आणि खालचेही दात मंजनने साफ स्वच्छ धुवावे. जास्त मुलामध्ये गर्दी करू नये. जास्त गर्दी करू नये. चुप. कामाला बेलक्या. प्रवास करत असताना आपल्या हातामध्ये रुमाल ठेवावी. शाळेमध्ये सांगितलेले सगळे कामे शिक्षकाने करावे. व्यवस्थित घरी येऊन करावे. अजून दारू पिणाऱ्या व्यक्तीजवळ आपण उभे राहू नये. दारू पिवावे. दारू पिवावे. मोबाईल इतका नकावे. मोबाईल जास्त संपर्कात तो बंद कर ना रे फोन बाबू. अरे बॅटरी उतरते ना. बंद कर. बॅटरी उतरते. बंद कर. बंद करून टाक.